अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि चिन्हाचा निर्णय जाहीर केलाय, त्यामुळे आता शिंदे गट नको तर शिवसेना म्हणा असे फरमान ठाणे येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून शिवसेना सचिव संजय मोरे यांनी काढले। एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भूकंपानंतर राज्यातील शिवसेनेत ठाकरे आणि शिंदे असे दोन गट पडले। दोन्ही गटाकडून शिवसेना आपलीच असल्याचं सांगितलं जात होतं। त्यानंतर हा वाद निवडणूक आयोगाकडे गेला। निवडणूक आयोगाने या संदर्भात दोघांनाही कागदपत्र सादर करण्यास सांगितलं। निर्णय लागेपर्यंत निवडणूक आयोगाने चिन्ह गोठवलं होतं, तसेच दोन्ही गटांना स्वतंत्र नाव आणि चिन्ह दिलं होतं। त्यानुसार शिंदे गटानं बाळासाहेबांची शिवसेना तर ठाकरे गटानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावानं ओळखले जात होते। ठाकरे गटाला मशाल आणि शिंदे गटाला ढाल तलवार असं चिन्ह मिळालं होतं। त्यानंतर निवडणूक आयोगाकडे शिवसेना कुणाची यावर सुनावण्या सुरू झाल्या। दोन्ही बाजूनं दावे प्रतिदावे करण्यात येत होते। अखेर 2 दिवसांपूर्वी आयोगानं याचा निकाल जाहीर केला आणि शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचं स्पष्ट केलं। त्यानुसार शिवसेना नाव आणि चिन्ह शिंदे गटाला देण्याचा निर्णय दिला। या निर्णयानंतर शिंदे गटाकडून विधिमंडळ आणि लोकसभेमधील शिवसेना पक्ष कार्यालय ताब्यात घेण्यास सुरुवात केली। निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतरही वारंवार शिंदे गट असा उल्लेख होत होता। त्या पार्श्वभूमीवर ठाणे येथील आनंदाश्रम येथील मध्यवर्ती कार्यालयाकडून सचिव मोरे यांनी आता शिंदे गट नाही तर शिवसेना म्हणा असे फरमान काढले। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।